असं बोट लावलं की ढेकर येणं, सतत ढेकर येणं, असं तुम्हाला होतंय का? असं जर तुम्हाला होत असेल तर त्याची कारणं काय आहेत आणि त्याच्यावरती उपाय काय करायचा, आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 12 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करते. मित्रांनो, आता मी जे तुम्हाला करून दाखवलं, म्हणजे जरी असा बोट लावला, दाबलं, कुठेही शरीरामध्ये दाबलं की ढेकर येणं, किंवा असं न दाबता सुद्धा सारखे सारखे ढेकर येणं, हा जो त्रास असतो ना, हा अतिशय त्रासदायक असतो. माझ्याकडे याच त्रासाचे अनेक रुग्ण येतात आणि ते मला सांगत असतात की डॉक्टर, हे काही थांबतच नाही, 5 वर्ष झाले, 10 वर्ष झाले, हा त्रास आम्हाला चालूच आहे. तर हे नक्की होतंय का, हे त्यांना जर माहिती पडलं तर हा त्रास कमी होण्यासाठी त्यांनाच मदत होणार आहे. जर अशी व्यक्ती कोण तुमच्या जवळ असेल किंवा तुम्ही स्वतः असाल तर हा व्हिडिओ नक्की त्यांना सुद्धा शेअर करा, त्यांना नक्कीच फायदेशीर होणार आहे हा व्हिडिओ. तर सर्वात पहिले आपण जाणून घेऊया ढेकर येतात कसे. ज्या वेळेला आपण जेवण करतो ना, त्यावेळेला आपल्या जेवणाचा जो सॉलिड पार्ट असतो तो गुरुत्वाकर्षण सगळ्यात खालच्या बाजूला असतो. त्याच्यामध्ये लिक्विड पार्ट म्हणजे ॲसिड, पेप्सिन्स, त्याच्यानंतर म्युकस, हायड्रोक्लोरिक ॲसिड, हे सगळं मिक्स होतं त्याच्यामध्ये. त्याचबरोबर आपण पाणी सुद्धा पितो. तर त्याचप्रमाणे लिक्विड आणि सॉलिड हे एकत्र मिक्सअप होतं आणि ते खालच्या बाजूला जमा होतं. पण ज्या वेळेला हे मिक्सअप होत असतं ना जठरामध्ये, त्यावेळेला त्यांच्यापासून एक गॅस तयार होतो, तो वरच्या बाजूला येतो आणि तो आपलं इसोफेगस म्हणजे आपलं अन्ननलिका जी असते ना, त्याच्यातून वरती येतो आणि मग तो बाहेर पडतो. ठीक आहे. आता बघा, अन्न ज्या वेळेला घुसळत असतं त्यावेळेला त्याच्यामध्ये फेस तयार होतो. तुम्हाला मी एक प्रयोग करून दाखवतो. हे बघा, ही बॉटल आहे, ह्याच्यामध्ये पाणी आहे. हे पाणी इथपर्यंत आहे, वरती खाली भाग आहे. तर ह्या भागामध्ये हवा असतेच असते, आपल्या पोटामध्ये सुद्धा तसंच असतं. आता बघा, हे बघा, या ठिकाणी नुसत्या पाण्याचा सुद्धा फेस तयार झालेला आहे. तर हाच पाण्याचा जो फेस असतो ना, तेच याच्यामध्ये ज्यावेळेला आपण अन्न टाकू, डाळ टाकू, भात टाकू आणि मग जर असं आपण शेक करू तर त्यावेळेला फेस हा जास्त जमा होईल. तुम्ही घरी पाहिजे तर करून बघा. सेम तसंच आपल्या पोटामध्ये सुद्धा होत असतं. मग त्यामुळे तो गॅस तयार होतो, तो गॅस वरती येतो, इसोफेगस मधून तो वरती येतो आणि मग तो बाहेर पडतो. तर अशा प्रकारे ढेकर निर्माण होत असतात. आता कसं असतं की आपण ज्यावेळेला जेवण करतो, आपलं जेवण पूर्ण झालं की गॅस असा वरती वरती येतो आणि तो बाहेर निघून जातो. म्हणजे काय, तर आपल्याला समजतं की आता पोट पूर्ण भरलेलं आहे, आता याच्या पुढे जेवायला नको. म्हणून मोठी लोक म्हणजे आपल्या घरातले आजी आजोबाचं सांगतात की ढेकर आला की जेवण थांबवायला पाहिजे. कारण आपल्या पोटामध्ये जे आपण अन्न टाकत असतो ना, त्यामध्ये सॉलिड भाग काही प्रमाणात पाहिजे, लिक्विड भाग काही प्रमाणात पाहिजे आणि काही प्रमाणामध्ये हवेसाठी जागा पाहिजे. ज्या वेळेला ढेकर बाहेर निघतो त्यावेळेला ही हवेची जागा संपून जाते आणि म्हणून त्यावेळेला जेवण थांबवावं असं आपल्याला आपले आजी आजोबा असे सगळे सांगत आलेले आहेत. तर हे त्याच्या मागचं कारण आहे. आता आपण बघूया की सायंटिफिक रिझन हे कशामुळे होत असतं. नॉर्मल ढेकर आला काही प्रॉब्लेम नसतो, सगळं व्यवस्थित असतं. पण हे वारंवार होत गेलं ना की त्याचा त्रास व्हायला लागतो. मग काही लोकांना ज्यावेळेला ढेकर येतो त्यावेळेला त्याच्याबरोबर ॲसिड सुद्धा वरती येतं, घशाला जळजळ व्हायला लागते, घशाला जळजळ होऊन फॅरिंजायटिस होतो, खोकला व्हायला लागतो आणि तो त्रास मग आणखीन वाढतच जातो. काही जणांना नुसते ढेकर येतात आणि मोठे आवाज येत असतात आणि सगळ्यात पुढची स्टेज म्हणजे असं बोट लावलं, दाबलं की ढेकर येणं, हे पण त्रास होत असतात. मित्रांनो, हे जो त्रास आहे ना, हा मी माझ्या पोटामध्ये वाढणारा वात या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. पण या ठिकाणी मी आणखीन काही गोष्टी ॲड करणार आहे. तुम्ही तो व्हिडिओ जरी जाऊन बघितला तरी तुम्हाला त्याच्यामध्ये बऱ्यापैकी माहिती मिळेल. कारण हा त्रास अतिशय त्रास देणारा आहे. तर बघा, या ठिकाणी काही कारणं मॉडर्न सायन्समध्ये सांगितलेली आहेत. आयुर्वेदातली कारणं सुद्धा आपण घेणार आहोत. पण पहिले मी तुम्हाला मॉडर्न सायन्सची कारणं सांगतो. ज्या वेळेला आपण चिंगम खातो, ज्या वेळेला आपण एरिएटेड फूड घेतो, चिंगम खाण्याचं कारण मी काय सांगतो का, चिंगम आपण गिळत नसतो, चिंगम फक्त चावत असतो चावत असतो. त्यावेळेला आपलं तोंड उघडं राहतं आणि त्यावेळेला आपल्या पोटामध्ये हवा जाते, भरपूर प्रमाणामध्ये हवा जाते आणि ही हवा ज्यावेळेला पोटामध्ये जाते त्याला म्हणतात एरोफेशिया आणि त्यामुळे हे ढेकर वाढण्याचे त्रास जो असतो ना, हा जास्त होऊ शकतो. दुसरा असतो एरिएटेड ड्रिंक. म्हणजे काय, तर सोडा. सोड्याचं कोणतं ड्रिंक पितो आपण, तर पेप्सी, कोका कोला, आणखीन वेगवेगळे प्रकारचे ड्रिंक्स आहेत, जसे की स्प्राईट आहे, ड्यू आहे, अनेक वेगवेगळे ज्याच्यामध्ये सोडा असतो. ते ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला आणखीन प्रमाणामध्ये पोटामध्ये एअर जाते आणि
त्यामुळे सुद्धा एरोफेजिया होतो. त्यानंतर तिसरं कारण आहे ते म्हणजे एच पायलोरी बॅक्टेरिया. एच पायलोरी बॅक्टेरिया ज्यावेळेला पोटामध्ये वाढतो त्यावेळेला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा असतो की पचन व्यवस्थित होत नाही, आतड्यांची ताकद कमी झालेली असते आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे बर्पिंग म्हणजेच ढेकर येणं खूप वाढत असतं. चौथं कारण, जी लोक स्मोक करतात, तोंडाने श्वास घेतात म्हणजे स्मोकिंग घेतात आणि त्यावेळेला हवा सुद्धा आतमध्ये खेचली जाते, त्यावेळेला सुद्धा पोटामध्ये हवा जाते. ज्या लोकांना पटापट जेवण्याची सवय आहे म्हणजे एकदम फास्ट पटापट म्हणजे अन्न पूर्ण चावत पण नाही तसंच गिळलं जातं, त्या लोकांना सुद्धा हा प्रॉब्लेम जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. तर अशा प्रकारे ज्या वेळेला हवा पोटामध्ये जाते किंवा जे आपण अन्न खातो त्याच्याने जी हवा निर्माण होते असे काही पदार्थ असतात. ते पदार्थ म्हणजे जसं की कोबी, ब्रोकोली, बीन्स, कांदा, मटर, हे जे वातुळ पदार्थ जे असतात ना, हे काही पदार्थ जास्त करून पोटामध्ये गेले की त्याच्याने वात वाढतो आणि त्यामुळे हा त्रास होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे ह्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे. जर तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये ढेकर येत असतील तर जेवण आरामात जेवा, चावून चावून जेवा, तुम्हाला नक्की फायदा होईल. च्युइंगम जास्त प्रमाणात खात असाल तर बंद करा. जास्त प्रमाणामध्ये बोलणारी जी लोक असतात ना, जसे की शिक्षक झाले, कॉल सेंटरमध्ये टेलिकॉलर जे असतात ते झाले, ज्यांचं बोलण्याचं काम खूप जास्त असतं ना, त्यांच्या सुद्धा पोटामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हवा जाते आणि त्यांना सुद्धा ढेकर जास्त येण्याचा त्रास होऊ शकतो. तर मित्रांनो, यामध्ये जर आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जर बघितला तर एकच आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की ज्या वेळेला आमाशयामध्ये म्हणजे जठरामध्ये वात वाढतो त्यावेळेला हा त्रास होऊ शकतो. ज्या वेळेला आपण एखादं अन्न खातो आणि पटापट चालतो, घाई करतो, काही घाई गडबडीमध्ये काम करतो, त्यावेळेला हा त्रास होतो. जेवणानंतर काही जण व्यायाम करतात, त्यावेळेला सुद्धा हा त्रास होऊ शकतो. ही कारणं आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये आणखीन एक कारण सांगितलेलं आहे की अति प्रमाणामध्ये चिंतन करणं, अति काळजी करणं, जेवण जेवताना जास्त बोलणं, ही सुद्धा काही कारणं आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे की जेवताना बोलू नका. जेवताना जर तुम्ही बोलत राहिलात, भरपूर बोलत राहिलात तर पोटामध्ये हवा जाते आणि त्याच्याने पोटामध्ये वात वाढून म्हणजे आमाशयामध्ये वात वाढून हा त्रास होतो. तर अशा प्रकारे ज्यावेळेला आमाशयामध्ये म्हणजे जठरामध्ये वात वाढतो त्यावेळेला हे लक्षण खूप होतं आणि अनेक जण तुम्हाला मी सांगतो की कामावरती असतात आणि त्या ठिकाणी हे ढेकर येत असतात आणि हे ढेकर त्या ठिकाणी देऊ शकत नाही म्हणून ते रोखले जातात. त्यांना थोडंसं एम्बॅरेसिंग वाटायला लागतं आणि त्याचा त्यांना प्रचंड त्रास होत असतो आणि त्यांना ते थांबवायचं असतं. का तर लोकांसमोर ढेकर देणं हे खरंच किळसवाणं वाटत असतं. पण मित्रांनो, या ठिकाणी दुसरा प्रॉब्लेम व्हायला सुरू होतो. तो कुठला? तो आता ऐका. ज्या वेळेला ढेकर येतात, तो ढेकर सुद्धा हा एक प्रकारचा वेग आहे. तर हा वेग आपण धारण करतो. का तर लोकांसमोर हा धारण करायला नको आणि ह्या वेगाचं धारण केल्याने सुद्धा आणखीन शरीरामध्ये वात वाढतो आणि त्यामुळे हाच त्रास म्हणजे GERDचा त्रास म्हणा किंवा पोटामध्ये ॲसिडिटी होते त्याचा त्रास म्हणा, तो आणखीन वाढायला लागतो. त्यामुळे ढेकर जर अशा प्रकारे विकृत पद्धतीमध्ये जास्त प्रमाणामध्ये येत असेल तर त्याच्यावरती उपाय ताबडतोब करणं खरंच गरजेचं आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्या, मी जितकी कारणं तुम्हाला सांगितलेली आहे ना, ती कारणं सगळी कमी करा, सगळी सोडून द्या. तुमच्यामध्ये कुठलं कारण सापडते का ते पहा आणि ते पहिले बंद करा. मग तुमचा हा त्रास हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर काही उपाय मी या ठिकाणी सांगतो तुम्हाला. जेवण जेवतो आपण त्यावेळेला हळूहळू जेवा. जेवणाच्या मध्यभागी 1 चमच तूप, चिमूटभर हिंग आणि चिमूटभर सैंधव मीठ. त्यानंतर अर्ध जेवण झालं की हे घ्यायचं आणि त्याच्या पुढचं अर्ध जेवण नंतर करायचं. ह्याच्याने सुद्धा हा त्रास कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर जेवणानंतर जर तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये वॉकिंग करत असाल तर ताबडतोब ती थांबवा. जेवणानंतर हलकी वॉकिंग करा. 100 पावलं फक्त चालायची असतात आणि सावकाश चालायचं असतं. तेही जेवणाच्या नंतर अर्धा ते 1 तासानंतर. जर ढेकर येताना तुमच्या पोटामध्ये जळजळ नसेल तर तुम्हाला एक उपाय सांगतो. तो म्हणजे असा की आलं जे असतं ना, त्याचा एक तुकडा त्याला सैंधव मीठ लावणं, त्याच्यावरती लिंबू पिळणं आणि तो तुकडा जेवणाच्या अगोदर चावून खाणं. पण हे त्या लोकांसाठीच उपयोगी आहे ज्यांच्या पोटामध्ये जळजळ नाही आहे, फक्त ढेकर येत आहेत. त्यांना याचा फायदा निश्चित होऊ शकतो आणि याचं आल्याचं जे प्रमाण असतं ना, ते अगदी कमी ठेवायला पाहिजे, जास्त प्रमाणात घ्यायला नको. कारण आलं हे गरम असतं आणि हे गरम असल्या कारणाने जळजळ वाढू शकते. म्हणून ज्यांना जळजळ होत नाही त्यांनी हा उपाय करू शकतात. मित्रांनो, ज्या वेळेला एच पायलोरी सारखा त्रास असतो, IBS सारखा त्रास असतो, त्यावेळेला तुम्हाला घरगुती उपाय करून खरंच चालत नाही. तुम्हाला त्यावेळेला तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. कारण ह्या त्रासाला जास्त लांबवत गेलो तर प्रॉब्लेम हा असतो की आतड्यांची ताकद जी असते ना, ती कमी होत जाते आणि मग अपचनाचा त्रास होतो. तर अशा प्रकारे ढेकर जर तुम्हाला येत असतील किंवा तुमच्या माहितीमध्ये जर आणखीन कोण असेल तर त्यांना नक्की शेअर करा. असं बोट लावलं की ढेकर
येणं. असं जर त्रास एखाद्या व्यक्तीला असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांना नक्की याचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.